नमस्कार रसिक हो. कथा तुझी माझी, साहित्याचा नजराणा. आजच्या भागात ललित गद्य. लेखक अशोक बागवे. अभिवाचन वैशाली जाधव. ललित गद्य. सृजन सावली. पहाटे पहाटे गुलाबांची टिंब सांडलेली आभाळभर, नि चाफ्याच्या मखरात बसून तू सामोरी. तुझ्या पापण्या केशराच्या शेतात जशा पाखरांच्या पताका, तुझी बुबुळ जांभळाचा चमकता घर, तुझे डोळे जणू व्याकुलतेचे माहेर घर. तुझ्या भुवया ओलस कमानी अनुरागाच्या, तुझे गाल बदामाच्या पानांचं लालस उसळणं, तुझे ओठ आतुर मकरंद फुलातला, तुझी हनुवटी नितळ उतरणीवरचं शृंगाराचं पुनर्वसन. या साऱ्यातून तुझं पाहणं, गाभाऱ्याच्या कळसावरची चुकार किरणं नव्यानं पालवलेली, डोळ्यांच्या कणवटीला खोवून अनागोंदी वैभव तू भिरभिरतेस इथे. तिथे पैंजणांची लकीर सांडत तुझे विभ्रम पश्मिनी पाकळ्यांचा पदर लवठवता. निरागस वेळही माझ्यातल्या दवाने हलकेस तुझ्या पाकळ्यांवर उतरण्याची. एक आसक्त झोलचुंबक आंदोलन लंबकाच्या लयीत भोवळलेल्या दिशांमधून कड्या कपारीतून गुंजत राहते प्राजक्ताची ओली धून. असा दुहूरवर तुझा नंदादीप दैवत आहे, मला उजळत ठेवणारा. मला आता नको वाटतो कुणाचाही हात सावरणारा. बावरणारा पंख तुझा झेपावतोय सुखनैव माझ्या गगनात. आपण निघालोय दिगंतात तेजाच्या शोधात. जेमतेम विसावा असा अंधूक उजेड होता, आता तुझं लख्ख चांदणं डोळ्यात मावत नाही आणि तरीही ते डोळ्यातून सांडत नाही. खच्चून भरलेली मोत्यानी घागर, तसे डोळेच माझे गरोदर तुला सामोरे पाहण्यासाठी. तू माझा अल्लख निरंजन सोनचाफा. सोनचाफ्याचं वय पाकळीनं मोजायचं नसतं, ते थिबक थांबलेलं असतं सुगंधाच्या शिखरावर सुखासीन. सुवासाचं सरोवर म्हणजे सोनचाफा, हिरव्या देठाशी फुटणारं कोवळं झुंबर म्हणजे सोनचाफा. सोनचाफा जन्माला आला त्याचवेळी कळ्यांच्या पायवाटेने रुजलं दैव गाभ्यात. गाभा इतका सलील की हिंकळत चांदणनात. मला आठवायचा नाही सोनचाफा प्यायचा आहे. चांदण्याचा हंबर ओले झुंबर, सोनचाफ्यातून उगवलेली सांजवेळ, पापणीच्या झालरीला झोंबते चुंबळ. तू थांब सोनचाफ्याच्या क्षितिजावर. सोनचाफा होऊन थबकलेला मोहर जसा झाडावर ओथंबून घे सुगंधाची गिरकी चांदण्यात वलयांकित. एक तहान थांबले आसुसलेली घनभारीत. तुला हे माहीत आहे का? तुझ्या डोळ्यातलं बोल तांबडं फुटतं नि सोनचाफा होऊन माझ्या डोळ्यात सांजावतं. तू सांजेची सुजल लाली, कातर वेळीची कुसुम बाधा, वितळलेल्या अंधाराची ओली साल, त्यात उन्मन उजेडाचे मायाजाल. तू माझ्या शब्दांचा परिसमणी, तू माझ्या रक्तबीजाची लोभस चारिणी. तू अर्धनील आभाळाची उत्कट भुलावणी, आठवतेस मला तू क्षणोक्षणी. मला खूप बोलायचं असतं, शिंपल्यातलं गुपित खोलायचं असतं, किंवा तुझा फक्त आवाज, श्वासांच्या हिंदुळ्याचा पखवाज. पाहत बसतो तुझ्या शब्दांची वाट, पाण्या वाचून सुना घाट. थरारते पाणी पापण्यांच्या आत, ओले देवी विस्तात मुकाट.
मनात खूप दाटून येतं, आंचळ सगळं आटून जातं. शोधतात सूर तुझीच विराणी, आठवण येतेस तुझी क्षणोक्षणी. कुठून आले सैरभैर वारे, पदरात तुझ्या बांधले तारे. आभाळ रीत रीत सगळं, ढगांशिवाय जगा वेगळं. आता छळत येईल रात, विरहाचे काजळ गात. मला तुझा होईल भास, कुणीच नसेल आसपास. फुले पाझरत राहतील नुसती, गंधात गुदमरेल माझी वस्ती. मध्यरात्री येतील तुझे सूर, चिमण चेटू निमधाचे काहूर. थांबेल थोडे डोळ्यात पाणी, आठवण तुझी क्षणोक्षणी. मनाची नसते एकच रीत, कडव्या गणिक वाढते येत. माती खालून झाडांची मुळे सुन्न होतात एका वेळे. पाणी जेव्हा पोहोचत नाही, जळतात तेव्हा दिशा नाही. तुला उमलून किती सांगू, फुलांचा सुवास कुठवर पांगू. मायेने आता उचलून घे, पदरामधले अमृत दे. उरातून हुंकार देईन मी, तुझ्या दुधात नाहीन मी. तुझ्याच वक्ष मोहळाची अक्षय चुबकणी, आठवण निरंतर येतच राहते क्षणोक्षणी. दूरस्थ दुर्गम दहिवराची धूसराभा, उजळत मिटत काळीज नभा. तू जेव्हा बोलत नाहीस, ओठांचा शिंपला खोलत नाहीस. पाणीदार मोती फिकट होत जातो, सारा संवेदनांचा प्रवास बिकट होत जातो. सर्वत्र मौनांचे मजकूरही केस मोकळे सोडून खदिरांगाराच्या दिशेने थैथयत जातात. मशालींच्या वेसवा करतात. अंतिम नृत्य भाबडा गुलाल अभिराच्या रंगात घेतो शेवटचा श्वास. तेव्हा बेताल झांजांना साथ द्यायला कोणीच नसतं आसपास. तू नसतेस तेव्हा शिशिराला फुटते पालवी. फुले देठापाशी माना टाकतात. हळवी नक्षत्र ढगांच्या पदरात आसू लपवतात. मला चेहरे अनोळखी भासतात. भवतालचे तडा जातो प्रत्येक भरलेल्या घड्याला. पाणी लावते स्वतःला सुरुंग तळाशी. रानाच्या अंगावर भयकंपित शहारा, पिंगट मोर टाहो फोडून देतो शेवटचा पुकारा. मोर पिसांच इतस्ततः विखुरलेलं कोलाज, धरतीने सोडलेली असते स्वतःची लाज. तू बोलत नाहीस तेव्हा, तू बोलत नाहीस तेव्हा माझ्या डोळ्यांवर आभाळाच्या निळेपणाचा भार होतो. पावलात खोटाळत राहतात सावल्या. ऊन होतं निश्चित पडलेलं वासरू. गळ्यात दोर बांधून सैर भैर उडतं पाखरू. दुपार वेचून मी दिशा कोंदतो. सर्व वेदनांना आंदण जातो. हृदयात बसतो काठ्यांचा शेजार. काळजात साऱ्या उन्हाळ्यांचा एकत्र जोहार. तू नसतेस बोलत तेव्हा मला भडभडून येतं आदात. धडधाकट शब्दांना होतो पक्षाघात. दुखऱ्या पंखांचे पक्षी शोकगीत गातात. झाडं आपल्या मोहराला फाशी देतात. ऋतू स्फुंदू लागतात झाडांच्या आडोशाला. नदी गहिवर गलबलते गुपचूप. निराकाराला येते भोवळ. प्राक्तनाचे संदर्भ हरवून जातात. मातीला येतात अनावर कड. भासाभासांचं घोंगावत येतं चक्रीवादळ. सये सये पेटत्या निखाराला दे तू तुझ्या अनल सर्वस्वांचं दान. बघू नये, बघ उघड्या डोळ्याने प्रत्येक फुलात उगवून येणारं स्मशान. घोर सांगावंसं वाटलं आतून तर कुणी ऐकून घेईल का? फुटलेला हुंदका पापण्यांच्या कडेवरून माघारी जाईल का? ज्योत जळत असताना तिचे उसासे टिपशील का? आपल्या पावन प्रीतीला सुगंधी स्वप्नाने मापशील का?
रात्रीच्या सीमेवर चांदण्याचा पहारा जळू शकतो काय? पहाटेच्या गाभाऱ्याला आपल्या प्राणांनी उजळू शकतो काय? फुलांच्या वाटेने जाताना तुला ऐकू येतो का परिमलाचा पायरव? काय उलट असेल वाऱ्याशी? पाकळीवर नुकतंच उमललेलं दव? करशील दैवदान भाकितांचे संकेत सर्वदूर मोकळे? खरंच असतात का प्रार्थनाचे आडोसे इतके सोवळे? का तर वेळी दोन दिशांना भेटवणारं कोण असतं? आरशाच्या पलीकडचं कधी पारायला दिसतं? मोगऱ्याला कधी संन्यस्त चाफा होता येतं? स्वतःच्या पायवाटेवरून कधी वाटेला जाता येतं? शकुनांची समाधी बांधली तर रहस्य उलगडेल काय? डोळ्यात कुणी वसलंच नाही तर पापणी फडफडेल काय? फुलांची कलईवर बघून उमलत्या कळ्यांना काय वाटलं असेल? रुजताना अंकुराच्या मनात नेमकं काय दाटलं असेल? ढगांना गात्रात वीज खेळवताना भाजत असेल काय? नभाच्या अंगणात कधी चांदणं वाजत असेल काय? मशालीला आगीन फुले फुटल्यावर ती विझेल काय? बर्फामध्ये गाढला चंद्र तर हळूहळू थिजेल काय? प्रश्नांना प्रश्न पडतात तेव्हा उत्तर असतात नेमकी उलटी. प्रश्न मग उसवत बसतात स्वतःचीच सलील सालटी. माझ्या सर्व अनघड प्रश्नांची सुघड उत्तरं तुझ्या डोळ्यात. पापण्या मिटू नकोस बयो, कोडेच पडेल कोड्यात. रात्रभर स्वप्नांना जोजवणारी फांदी अजून ओली आहे. ओली आहे अजून कूस दवांची. रात्रभर तुझी फुलं मागणारी माझी ओंजळ अजून ओली आहे. जसे सरोवर कुणी तळातून पीत आहे, सरोवराचे काठच खाली त्याच्या जांभळ्याच्या गाभोळ झाली. पाण्याच्या पदरातून उठतीये गळ, राहिले नाही बळ इतका पाणलोट. गहिवर सुखाचा बांध वाहता वाहता थकून थांबलेला. अंगाईच्या मध्यभागी जशी यावी लहान याला जाग, तशी तुझ्या मृणाल तंद्रीतच मी कूस वळवून उधाणाला झेललेलं कोवळ्या डोळ्यांच्या काठावर अवेगाचा झोंबता वारा. तुटून पडणारा लखलख तारा. मधुर आंजणाचं आच्छादन, भावविभोर विच्छेदन पलीकडच्या सीमेपर्यंत हिंकळत. जसा पाचू चमकावा हिरवळीच्या कोंदणात उजेडत. हिरव्या झगमगीत दिमाखात मिटताना तशी उघडझाप न फुटलेल्या पंखांची तुझ्याकडे झेपावणाऱ्या. कस्तुरीचा गंध कुठून आला की तुझी नाभीच बोलली? कुणी त्वचा सोडली अणवाणी? गर्द निळाई जन्मलेला एक पान्हा तुला वाट विचारत येईल. तू त्याला भुलाव्याचे संकेत दे. दारुण दिशाभूल कर त्याची. तहान अजरामर कर त्याला अनोळखी वाटेने ने. फुलांचे काफिले चुकवत जा. त्याच्या डोळ्याआड घडव सूर्योदयाचे रहस्य. चुकून लागलीस जर ठेच तर एका थेंबांवर बोलवण कर. पाणी दूर हलकारू दे त्याच्या नवागत मातीपासून. आणखी एक कर. त्याच्या नुकत्याच उमललेल्या बुबुळांवर द्राक्षांचा गर लाव. म्हणजे त्याला दिसणार नाही पहाटेची साय साखर. निमक उजाडल्याचं भान त्याला कधीच येणार नाही. अंगाईची दुलई तो कधीच मागणार नाही. कितीही स्त्रवला राधेचा वत्सल पान्हा. कितीही स्त्रवला राधेचा वत्सल पाना. तुडुंब असतो आधीच वाहणारा दुधाचा कान्हा. तुडुंब असतो
आधीच वाहणारा दुधाचा कान्हा.